मित्रांनो, काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे। आता राज्यातील शाळा दिवाळीच्या नंतरच सुरू होणार आहेत, त्यामुळे मित्र शिक्षकांची जबाबदारी वाढणार आहे। त्यानंतर मित्र दुसरा एक धोक्याचा इशारा आलेला आहे, कोरोनाची आता दुसरी लाट येणार आहे। मित्र हो, हे दोन्ही अपडेट आपण फटाफट एका मिनिटात पाहणार आहोत। तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून आमच्या चॅनल सबस्क्राइब केलं नसेल तर अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत मिळवण्यासाठी आमचे टोटल अपडेट्स नावाचे मराठी यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करून घ्या। समोर बेल आयकॉनला क्लिक करा आणि मित्र हो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा। चला मग सुरू करूयात। सुरुवातीला मित्र हो, कोरोनाची दुसरी लाट येणार आहे त्याबाबत अपडेट बघूया। जगभरात कोरोनाचा हाहाकार सुरूच आहे, वाढती रुग्णसंख्या हा मोठा चिंतेचा विषय बनलेला आहे। कोरोनाने जगभरातील सुमारे 3.6 कोटी जणांना ग्रासलेले आहे। जगभरात सुमारे 9.56 लाख जणांनी कोरोनामुळे आपला जीव गमावला आहे। अनेक देशांमध्ये कोरोनाचा धोका वाढत असून कोरोनाची दुसरी लाट येण्याची शक्यता आहे। या पार्श्वभूमीवर इस्रायलने देशात पुन्हा लॉकडाऊन करण्याचा निर्णय घेतलेला आहे। इस्रायल सरकारने देशात 3 आठवड्यांच्या लॉकडाऊनची घोषणा केलेली आहे। या लॉकडाऊन मध्ये लोक 1 किमीपेक्षा जास्त अंतरावर जाऊ शकणार नाहीत असे निर्बंध लावले आहेत। देशात पुन्हा लॉकडाऊनचा निर्णय घेणारा इस्रायल हा पहिलाच देश ठरला आहे। जगभरातील इतर देशात सुद्धा कोरोनाची दुसरी लाट आलेली आहे। मित्र हो, शाळा दिवाळीनंतरच सुरू होणार आहेत याबाबतचा निर्णय बघूया। कोरोनाच्या वाढत्या प्रभावामुळे राज्यातील सर्व शाळा दिवाळीपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय ज्येष्ठ मंत्र्यांच्या बैठकीत घेण्यात आल्याची माहिती आहे। शाळा सुरू केल्या तर काय परिस्थिती निर्माण होईल, कुठे किती सुरक्षितता आहे याची सविस्तर माहिती अधिकाऱ्यांनी मंत्र्यांना दिली। ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर कोरोनाचे रुग्ण वाढत आहेत। ज्या जिल्ह्यात 2 आकडी रुग्णसंख्या होती तेथे आता रुग्णांची संख्या 4 आकड्यांवर गेलेली आहे। त्यामुळे शाळा सुरू झाल्या तर मुलांना याची लागण होईल, मुलांच्या माध्यमातून ही साथ त्यांच्या घरापर्यंत जाईल। हे होऊ द्यायचे नसेल तर शाळा दिवाळीपर्यंत बंद ठेवणे योग्य राहील असे यावेळी सांगण्यात आले। राज्यातली एकही शाळा क्वारंटाईनसाठी वापरली जात नाही, तसेच शिक्षकांच्या सेवा देखील मोठ्या प्रमाणावर आता कोरोनासाठी घेणे कमी झालेले आहे अशी माहिती अधिकाऱ्यांनी यावेळी दिली। ऑनलाईन शिक्षण घेण्यावरून यावेळी चर्चा झाली। अनेक भागात नेटवर्कचा प्रश्न आहे, त्यामुळे या शिक्षणाचा फारसा उपयोग होईल असे वाटत नाही। यावर जवळपास सर्व मंत्र्यांचे एकमत झाल्याचे एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले। दिवाळीपर्यंत विद्यार्थ्यांना रिकामे बसू न देता त्यांच्याकडून वयोगटानुसार वेगवेगळे उपक्रम राबवून घेणे, अभ्यासक्रमाची ओळख कायम ठेवणे या गोष्टी जाणीवपूर्वक शिक्षकांनी केल्या पाहिजेत। पालकांनी देखील यात हातभार लावला पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांची अभ्यासाची सवय तुटणार नाही, याकडे लक्ष दिले पाहिजे असे मत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी बैठकीत व्यक्त केले। त्यामुळे शाळा दिवाळीपर्यंत बंद ठेवण्याच्या निर्णयाची अधिकृत घोषणा लवकरच होईल। मित्र हो, अजूनही आमचे टोटल अपडेट्स नावाचे युट्यूब चॅनल सबस्क्राइब केले नसेल तर अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमचे टोटल अपडेट्स नावाचे मराठी यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करून घ्या। मित्र हो, विनंती एकच आहे की व्हिडिओला मात्र नक्की लाईक करा, कारण तुमचे एक लाईक आम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन मेहनतीचे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देते, उत्साह वाढवते। तुम्ही मात्र घरातच राहा, सुरक्षित राहा, परत आपण भेटणार आहोत अशाच प्रकारच्या नवीन अपडेट्सच्या माहितीपूर्ण व्हिडिओसह। तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम।